पनवेल महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे यांनी दरवर्षीप्रमाणे नववर्षाची भेट म्हणून 2023 सालची दिनदर्शिका प्रकाशित केली आहे. या दिनदर्शिकेचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी प्रकाशन करण्यात आले. यावेळी दिनदर्शिकेच्या प्रकाशनावेळी भाजप नेते मोतीलाल कोळी, राज पाटील, विनायक म्हात्रे, महेश भगत, सुरेश म्हात्रे, रुपेश घाडगे, मंगेश ठाकूर, रुपेश आंबोलकर, रुपेश आठवणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. एक अतिशय वर्किंगमध्ये अतिशय ॲक्टिव्ह असलेलं असे मनोहर म्हात्रे त्यांनी वर्षभरात अनेक कामं केलेली आहेत. मुख्य दर्शन त्यांच्या दिनदर्शिकेमध्ये सुद्धा विविध जे कामं केली ते घेतलेले फोटो जे आहेत ते इथं छापून दाखवलेलं आहे. वर्षभर कार्यरत असलेले मनोहर म्हात्रे सर्वांना बरोबर घेऊन काम करत असतात. सबका साथ सबका विकास हे धोरण आहे. मोदी साहेब, रणवीर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर यांचे नेतृत्व त्यांची निष्ठा आहे आणि त्याच्या आदेशाप्रमाणे आणि सतत कार्यरत राहून सर्वांना मदत करण्यासाठी काम करतात. त्यांच्या भावी आयुष्याला येणाऱ्या उद्याच्या नवीन वर्षाच्या दृष्टीने मी हार्दिक शुभेच्छा देतो आहे आणि ह्या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.